जमाव का दिला बाकी काय नाही अर्ध्या घरांका दिलं फक्त तू आता जी काय आहे 4 घरांका पाटलांच्या घरांपासून म्हणजे 4 घरा रावली आणि तू आमच्याकडनं हा पॅटीस गाव गेलो काय बरोबर टायमिंगवर गेलो. तर मित्रांनो आता किती वाजले आहेत 8:20 झाले आहेत आणि आता आम्ही आरतीक चाललो कारण की आमका फोन येलो की आरतीकाच काय पॅटीसच म्हणून आम्ही आरतीक चाललो म्हणजे आम्ही खय काय पाव पॅटीस खय काय मेनू आहे त्याच्यावर आम्ही जात आहोत. आर्थिक म्हणा भाजी तर आतापासून पुढची आरती आता मी करणार. आता या उसळपासून पॅटीस पासून सुरुवात आता बघा आरत झालेली आता डायरेक्ट आम्ही पॅटीस खाऊ गेलेलो. अरे टाइमात दिला ना टाइमात ना त्यांना जोरच केलं ना बाबा तो आरती सोडत नाही आटप नाही तर तो जागा बघताय काय झाला बरोबर टायमिंगवर येईल तुम्ही तसंच असतं बाबा काय बाबा काय बोलतो बरोबर नाही गेम करून दिले बरोबर आता पुढे परत हा या काहीतरी अजून हा ना फोन दिलो ना दी बाबा ह्याच्यासाठी दिलं सुरुवात कर फोन येला बरोबर येला तेच सांगतो. एक एकच काय हो संपले लेट येला म्हणजे तुम्ही आता येला ह्याच्यासाठी येला फक्त टायमिंग बरोबर येत ते कोणी बनवलं नाही मी हे ब्रेड काय गावली पातळ एवढी कागद पातळ ब्रेड थांब घेऊ चपाती लिमिटेडची गोळी पण होते हो इथे घे ना नको मागं घे आता हे हवं तुका मग या बघ काय पकवता अरे बाबा म्हणजे उद्यासाठी घेऊन जा फक्त तेच काय बोलता सपले चटणी देऊ चटणी दे हा चटणी दे आमचं काय माहिती एवढी मंडळी आली तुझी तू का घेतलेच नाही ए संध्याकाळी येणार ना रात्री कॉलेज उद्या अभ्यास केलंच तो माहिती किती तो आता येणारच काय मग तुम्ही आम्ही येणार आहे हा ही सगळी येणार आहे रिक्षा आमचा तुम्ही आता पुढं पुढे आणखी इथून घराकडे असं नाही तूच जाशी मी बघा मी नाही जायचं आरत म्हणजे आरत विनू घराकडे गेलो सांग विनून खाल्यान आणि घराकडे गेलो मध्ये चल मी खाऊ पुढे जातोय हा मग राहू अरे चल आता 2 आरती काही कोणाकोणाकडे गणपतीकडे वरपासून उसळ पाव कोणाकडे 3-4 वा नक्की सांग काय त्या तसं म्हणजे एका आणखी एक पॅटीस काय गावत नाही ना आरती का काय नाही गाव अरे भांबूर झाले ते खाम कोण हे आबाचे आबाचे दोघवले नाही तर का आरती घेत माणसांका बघतात म्हणून ते पाऊस येलो ये चला आता एकीकडे पॅटीस खाऊन झालाय आता दुसरीकडे बघूया काय काय ते उसळ पावा हा उसळ पावाची खबर दिलेली आहे तर 2-4 आरत्या करायच्या 2-4च उरल्या आता आरती चला
रेवती साधू संत म्हणून वेदला माझा आरती ज्ञान राजा शरण शरण ना खाऊन ये रे पलटी दोन दोन हा बदना गेला हा दांडी मला कुठे आम्ही आरतनवाले हो हा आम्ही आरतनवाले मूडवर तुमचा ना काय काय मेनू बघला ना मेनूवर हा होय होय तो ढोलका लावतो तो पण हात बाजू मारता ना ढोलका माझ्या ना तो त्याने मेनू बघला तो ह्या केला ना होय तर 1000 लाख सबस्क्रायबर तुझे होय होय कितीची पुंजावलं दाखवू नको मला आपलं म्हणजे पुंजावकच जाता की असं म्हणते पुन्हा करून आता भिजत जाणार काय करणार पाऊस मॉप लागतात पिशीच घेऊन येईल की बदलायची तयारी होती कोणाला
फुडली कशी पण? अरे ही पिशेत नाही बोकात नाही ती बाहेर कुर्ली येतात अशी. काय हॅलो चॉकलेट आज चॉकलेट आहे उद्या कुरकुरी. उद्या काय? कुरकुरी आवाज मी तुमचं काय ह्या बघ. काय म्हणून कशी थांबलो हो बाबा. बाबा पावसा लागत असतो मोठो लाग फूल काढी टाक. खाला काय नाही असे करता परेशान क्या कणगे गावा रे कणगे कणगे अरे बाबा कणगे वा काय वाटलं बाजार होत चपला नको ते आणू करू का काय झालं रे. अरे माका भिजवले नाही यावं. होय रे पाऊस पण कसलो भिजवता. आज आरती झाली आहे, ते तर कसं नाही. त्याची आरती झाली आहे. हे आमचे बघा, हे तुझे भाऊ. बघ साधारणचे नाही साधारणच्या तोड गावात पण नाही म्हणणारा तोड फुटत नाही हा. शाही ठेवलं नाही. दाखव शाही दाखव दाखव तू ना. हे बघा ढोलकीची शाही 11 दिवसात हे टाळ सरळ वाजवा. एवढ्या नेव फोडणारा टाळ हळूहळू वाजवा. हो गरमी कुठून आली बघ. बाकी काय नाही.
म्हणजे अर्ध्या घरांका दिलं फक्त तू आता दिसता या 4 घरांका पाटलांच्या घरांपासून म्हणजे 4 घरा रावली आणि तू हो आमच्याकडनं येलो हा पॅटीस खाऊ गेलो काय बरोबर टायमिंग वर गेलो आणि आता कर्ज जमा करू गेलो माका तेजूर कोण पॅटीस खाऊ घे काय आता खाजूल गावा बसन घ्यावा खाजूर खावा रे काय काय दोघांचा फोटो काढत होती ते दोघांचा फोटो एक फोटो घे अशी राव फोटो घेवा दोघांचा फोटो काढता फोटो हसा तरी बस एकदम आता हसा पटकन माझ्याकडे कधी राहू आरती करताना कोणते कोणतो पुढतो कोणतो पण नाव काय त्याचा पुढचं नाचता बघा तो एक नंबर व्हिडिओ काय करता तो नाचो पाय कोणाच्या त्याचं पहिलं करू कोणतो गोळे कोणतो काय झालं पाय दिसत बाहेर बाहेर दिसतं म्हणता अरे कोण दिसतात तू चौथा घराकडे या ते माझं घर या तुझं घर खाली खालच्या घराकडे काय म्हणणार आता चालू केले
कुठे गेलो अशा प्रकारे आरती झालेली आहे. पिशिका भरले ना आता हे करंजे तर ताट पुरे होत नाही. काय सगळे घेऊ काय का उरले तर सांग ह्या कोण नेणार आता सगळ्यांना दे करंजे. तुझी ओटणीची घे करंजे घ्या रे. करंजे घ्या आणि पिशी भरत नसते तर तुमच्या ठेवू जागा नसते तर माझ्या पिशी कार्तिकीचा कार्यक्रम झाला. कार्तिकीचा कार्यक्रम झालेला आहे माझा. आरतीचा कार्यक्रम झालेला आहे. एखादी पोचतो करा पहिलो घरात काळूकच ना ही पाठी होती हे एकटाच धावता. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या आरतीचा कार्यक्रम झालेला आहे आणि बाबूने एवढ्या करंजे दाखव. बघा करंजे बघा. तर एवढे करंजे बाबून पुंजावल्यानं आरतीचं निमित्त किती घरात आरती केला मोजून आम्ही 10 घरात गेला असा आणि पिशी भरली तरी पाबल्याची पिशी भरली. हे आता जाताना मुंबईवाल्यांकडे डबो करून देणार म्हणजे काम झाला म्हणून. हे बघा पिशी मी कशी बंद कट दिली मला. तर अशा प्रकारे आम्ही करंजा आणलेले आहेत. चला एक नाश्त्याची सोय झालेली आहे आणि एक सकाळी नाश्ता. हे पहिला असा होता आता नाही आहे. आता आम्ही हे मजा म्हणून असेच. आता कोण नाही खात जास्त. आता कोण मी खाय खात करंजी ही आपली मजा म्हणून. माझी करंजी मी त्या पिशीत टाकतोय. मी तरी खाय खातोय तात अशाच प्रकारे पहिले करंजी घेऊन सकाळी नाश्त्यासाठी घेऊ या होतो. आता काय ब्रेकफास्ट होतो तेव्हा सकाळी सकाळी करंजीनी मस्तपैकी. आता काय ना आता कंटाळ देत लॉक खाऊन आता उसळ पावणे वडापाव त्याच्यावर ताव मारतो. तशा प्रकारे आम्ही थांबूया इथे. बाय बाय.